हां मित्रांनो, तर उद्या दिवाळीचा सण आहे आणि सगळ्यांना फराळामध्ये गोडधोड खायची इच्छा तर असणारच आहे. तर आज मी अनबॉक्सिंग करणार आहे बिकाजी असली बिकानेरी स्वीट्सचं. तुम्ही बघू शकता की याचं पॅकिंग किती छान आणि आकर्षक आहे. याचा कलर येलो आणि ग्रीन आणि ऑरेंज कलर बघू शकता. तर बघू याच्या मागे काय आहे, आपण काय बघू शकतो. साईडला एवढं काय नाही, पिकाजीचा लोगो आहे फक्त. डिझाईन खूपच छान आहे त्याची, नक्षी वगैरे. मागच्या साईडला आपण याची प्राईस बघूया. तर प्राईस आहे 980 रुपीज. आणि तुम्ही बघू शकता की याच्या आतमध्ये काय काय आहे. लोगो आहे इथनी. याच्या आतमध्ये आहे लाडू आणि खोया स्वीट्स, घी, काजू, बदाम, पिस्ता स्वीट्स आहेत आणि मिल्क प्रोडक्ट्स आहेत हे सगळे. आणि कीप इथे दिलेलं आहे, कीप इन अ कूल अँड ड्राय प्लेस अवे फ्रॉम द डायरेक्ट सनलाइट. तर हे तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणं चांगलं होईल आणि 3 ते 5 दिवसांच्या आत तुम्हाला हे पदार्थ संपवायला पाहिजेत खाऊन. तर दिवाळीमध्येच तुमचे हे प्रोडक्ट खाऊन संपतील. याची टेस्ट खूपच छान असणार आहे असं मला वाटतं. पण आपण बघूया, जसा बॉक्स हा आकर्षक आहे त्याप्रमाणेच आतमधले स्वीट्स पण आकर्षक आहेत की नाही. इथे दिलेलं आहे द रॉयल ट्रेडिंग ट्रेडिशन ऑफ मार्केटिंग फायनेस्ट इंडियन स्वीट्स. ओके, आता आपण ओपन करूया. आपल्याकडे ही सुरी आहे प्लास्टिकची, प्लास्टिकच्या सुरीने आपण कट करूया. अरे वा, ओपन केल्यावर तर वेगळेच कलर दिसतात त्याच्यामध्ये. हा कलर ॲक्च्युली पिंक आहे. त्या प्लॅस्टिक येलोमधून आपल्याला तो येलो दिसत होता, पण हा पिंक कलर आहे आणि हा ब्लूज आहे. मागून हा व्हायलेट दिसतो आणि ह्या कागदावरून वेगळा दिसत होता. ओके, बघूया आता. पॅकिंग खूपच छान आहे, परफेक्ट, मस्त एका लाईनमध्ये ठेवलेले आहेत. मला वाटतं हे खवायचे आहेत, काय खवायचे आहेत असं वाटतं आहे. आणि हे काजू घराचे असतील, ते काजू घर ठेवलेली मिठाई आहे. जरा हे विस्कटले आहेत, या साईडला आलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आहेत आणि ही मिठाई आहे. खायला खूपच छान असणार आहे. माझ्या तोंडाला पण पाणी सुटलेलं आहे, पण मी आज खाणार नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवून उद्याच खाणार आहे. लाडू पण काजूगरचे लाडू आहेत असं वाटतं मला. हे आणि ही मिठाई, त्याच्या आतमध्ये स्वीट्स आहेत. ओ, दिसायला खूपच मस्त आहे. मी लवकरात लवकर हा बॉक्स आता मी बंद करणार आहे, कारण तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. हा जरा मिसप्लेस झालेला आहे, मी जागेवर ठेवतो. चला, तर तुम्ही बघितल्याप्रमाणे हे पदार्थ खूपच टेस्टी दिसत आहेत मला. मी उद्या खाणार आहे आणि त्याचे रिव्ह्यूज तुम्हाला मी, जे टेस्टचे रिव्ह्यूज आहेत ते मी तुम्हाला उद्या सांगेन. आता मी पॅक करून ठेवतो आहे. चला तर, बाय आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.